हॅलो, गुड आफ्टरनून. बार्टीच्या या सत्रामध्ये पुन्हा सगळ्या पार्टिसिपेंट्सचं स्वागत आहे. आपण यापूर्वी पण मॅथमॅटिकल रिझनिंग या सत्रामध्ये 3 सत्रांमध्ये वेगवेगळ्या याच्यावरती चर्चा केलेली आहेत आपण, किंवा आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलाय. आज आपण रिमेनिंग जे टॉपिक्स राहिले त्यांना पण आपण त्यांच्याविषयी डिस्कस करूया. तर आपण सिलेबस मध्ये बघितलं होतं की टाइप्स ऑफ रिझनिंग काय होत्या वेगवेगळ्या. त्यानंतर आपण बघितलं की नंबर सिरीज किंवा लेटर सिरीजला कसं सॉल्व्ह करायचं. त्यानंतर मग आपण बघितलं की कोड्स अँड रिलेशनशिप यांचं वेगवेगळे कॉम्बिनेशन्स जेव्हा असतं तर तेव्हा त्या कॉम्बिनेशन्सला कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करायचं, तर या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या होत्या. तर आता आपण आजच्या या सत्रामध्ये जे काही मॅथमॅटिकल ऍप्टिट्यूडचा रिमेनिंग पोर्शन्स आहे त्यामध्ये सुद्धा आपण काही महत्वाच्या गोष्टी बघितल्या की एज रिलेटेड प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करतोय आपण, त्यानंतर डायरेक्शन्स रिलेटेड प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करतोय. आणि जेव्हा आपण डायरेक्शन रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय तर तेव्हा आपल्याला कशा पद्धतीने आपण ज्या डायरेक्शन्स आहे त्या सगळ्यात पहिले आपण पॉइंट आउट करून त्यानंतर आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह केले आपण मागच्या सत्रामध्ये बघितलं होतं. तर आज आपण पुढे जाऊया. तर हे सगळं आपण संपवलेलं आहे. नंबर सिरीज, वेगवेगळ्या नंबर सिरीज, त्यानंतर त्यांना कसं सॉल्व्ह करतो, सॉल्व्ह करण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स मध्ये कसं आपण त्यांच्याविषयी बघायला पाहिजे. म्हणजे नंबर सिरीज असताना डिफरन्स असतो काय, मल्टिप्लिकेशन आहे काय, किंवा ऑड नंबर आहे, इव्हन नंबर आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये आपण बघायला पाहिजे किंवा आपण बघत होतो. तर आपण पुढे बघूया की आजच्या ज्या आज आपण जे डिस्कस करणार आहोत ते लेट मी मूव्ह हेड. येस, त्यानंतर आपण रिलेशनशिप मध्ये पण मागच्या वेळेस बघितलं होतं की रिलेशनशिपचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करायला पाहिजे. आणि त्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचा हा जो एक चार्ट होता तो हा एक चार्ट आपण तिथे बघितला होता. आणि त्यामध्ये आपण जसं व्हर्टिकल डायरेक्शननी कसं जायचं. सपोज एखादी मुलगा आहे, जर सन असेल तर मग आपण जेव्हा सन लिहितो तर सनच्या नंतर जर फादर असेल तर आपण ते त्याच्याविषयी वरती लिहायला पाहिजे. हे आपण त्या ह्याच्यात आपण बघितलं होतं. जसं फादर आहे, देन ग्रँडफादर आहे, ओके, देन ग्रँडफादर, सो लाईकवाईज ग्रेट ग्रँडफादर, हे वरती सगळं लिहायला पाहिजे आपण. त्यानंतर सन आहे, मग ग्रँडसन आहे, ग्रेट ग्रँडसन आहे. तर असं जर काही असेल तर मग आपण अशा पद्धतीचं इकडे खाली येत असतो. तर ही एक छान आपण फक्त जर डायग्राम आपण जर आपण डायग्राम काढली तर आपल्याला व्यवस्थित सॉल्व्ह करता येतं. म्हणजे आपल्याला रिलेशनशिपचे प्रॉब्लेम अदरवाईज फार डिफिकल्ट होतं. तर त्यामुळे कुठलेही जेव्हा किंवा इंडिकेशन्स असेल तर ती याच पद्धतीने करायचं. सन आहे तर सन नंतर मग डॉटर पण असू शकतो एखाद्याची, तर मग डॉटर त्याच लाईनीत आपण लिहायला पाहिजे, है ना. तर फादर आहे, फादर सिस्टर म्हटलं तर ती इथे आपण असं लिहायला पाहिजे, है ना. ग्रँडफादर आहे आणि मग इथे सपोज ग्रँडफादर आहे आणि देन ग्रँड मदर आहे तर सपोज ग्रँडफादर ग्रँडमदर आपण अशा पद्धतीने तिथे लिहायला पाहिजे. तर जेणेकरून आपल्याला उत्तर देताना सोपं जाईल. तर अशा पद्धतीने आपण सॉल्व्ह मागच्या वेळेस कसं करायचं ते बघितलं होतं. आणि मग आपण हे सगळे प्रॉब्लेम्स पण सॉल्व्ह करून बघितले होते की या ह्याच्यात आपल्याला कशा पद्धतीने आपण आन्सर्स पर्यंत पोहोचू शकतो. तर ते आपण मागच्याच एका सत्रामध्ये बघितलंय. तुम्ही ज्यांनी कोणी अटेंड नसेल केलं तर ते तुम्ही मागचं जे लाईव्ह रेकॉर्डिंग आहे ते बघू शकता. त्यानंतर आपण डायरेक्शन्स विषयी सुद्धा चर्चा केली होती. डायरेक्शन्स सगळ्यात महत्वाचं आहे की डायरेक्शन मध्ये तुम्हाला ही डायग्राम सगळ्यांना लक्षात ठेवणे गरजेचं आहे. म्हणजे आणि हिला काही खूप असं मगअप वगैरे करायची काही गरज नाहीये. कुठेही डायरेक्शनचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे असं सगळ्यात पहिले अशा पद्धतीचं एक पिक्चर काढून घ्यायचा. दॅट इज ईस्ट वेस्ट. आपल्याला माहित आहे खाली नेहमी साऊथ असतं आणि वरती नॉर्थ असतं. साऊथ म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की चेन्नई लक्षात ठेवलं की साऊथ लक्षात येतं आणि JNK म्हटलं तर नॉर्थ लक्षात येतं आपल्याला. आणि मग आता ईस्ट आणि वेस्ट आपल्याला माहिती आहे. वेस्ट म्हणजे महाराष्ट्र इज टुवर्ड्स लाईक द वेस्ट पार्ट ऑफ द इंडिया. तर ते थोडंसं तुम्ही जसं कसं प्रत्येकाला वाटतं तसं लक्षात ठेवा. आणि मग जर म्हटलं तर मग आपल्याला नॉर्थ ईस्ट, तर इकडे तुमची नॉर्थ ईस्ट राहील. याच्या मधले जे डायरेक्शन असतात त्याला आपण नॉर्थ ईस्ट, त्यानंतर याला आपण नॉर्थ वेस्ट, देन लाईक अ साऊथ वेस्ट अँड दिस इज अ साऊथ ईस्ट. तर अशा पद्धतीने आपण त्या डायरेक्शन्स आपण काढून घ्यायच्या.
आणि मग आपल्याला माहिती आहे की अँगल्स जो काही असतो तर तिथे आपण नेहमी पायथागोरस थेरम यूज करतोय. आणि पायथागोरस थेरम मध्ये सगळ्यांना माहिती आहे की राईट अँगल ट्रायंगल असेल तरच फक्त पायथागोरस थेरम आपल्याला यूज करता येतो. एकदम प्रॉपर राईट अँगल ट्रायंगल नाही निघालाय, पण तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने जेव्हा राईट अँगल ट्रायंगल राहील तरच पायथागोरस थेरम यूज होतो. आणि पायथागोरस थेरम मध्ये आपल्याला माहिती आहे की सिम्पली लक्षात ठेवायचं आहे AC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. तर अशा पद्धतीने आपण मग सॉल्व्ह करू शकतो की एखादा व्यक्ती समजा तो साऊथला जातोय, देन ही टर्न टुवर्ड्स द ईस्ट, देन ही टर्न टुवर्ड्स द नॉर्थ, अँड देन फ्रॉम हिज ओरिजिनल पोझिशन व्हेअर ही विल बी, म्हणजे तो कुठे आहे असा कुठे प्रश्न असतो आपल्याला. तर मग तेव्हा आणि अँगल पण जर असेल तर मग आपल्याला अँगल मध्ये माहिती आहे की हा जर 90 डिग्री अँगल असेल, हा जो अँगल आहे 90 डिग्री आहे, तर मग हा दिस इज डिवायडेड इंटू 45. तर जनरली अशाच पद्धतीचे प्रश्न असतात की जिथे 45 अँगल म्हणजे 45 म्हणजे काय, नॉर्थ वेस्ट नॉर्थ ईस्ट, साऊथ ईस्ट नॉर्थ ईस्ट लाईक. तर त्यामुळे ते 45च्याच अँगलनी जनरली टर्न झाल्याचे प्रश्न असतात. नेटमध्ये तर फार सोपे प्रश्न असतात यावरती, तर ते तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हाच पायथागोरस थेरम मी आता जस्ट तिकडे काढून दाखवला होता. इथे बघू शकता तुम्ही की R स्क्वेअर इज इक्वल टू P स्क्वेअर प्लस Q स्क्वेअर. आणि मग सॉल्व्ह करता येईल तुम्हाला शिफ्टिंग वगैरे करून. त्यानंतर हाही आपण प्रॉब्लेम मागच्या वेळेस घेतला होता, त्याला करून बघितला आपण की कशा पद्धतीने डायरेक्शन, कशा पद्धतीने म्हणजे मुवमेंट होत्या त्या पण आपण याच्यात बघितल्या होत्या. फार सोपं एक उदाहरण होतं आणि त्या पद्धतीने आपण सॉल्व्ह केलं. त्यानंतर हे सुद्धा बघितलं. नाऊ लेट अस मूव्ह टुवर्ड्स सेशन नंबर 4. आणि सेशन नंबर 4 विल डिस्कस अबाउट कन्सेप्ट ऑफ ऍव्हरेजेस. तर कन्सेप्ट ऑफ ऍव्हरेज मध्ये मी तुम्हाला त्या दिवशी एक खूप सोपी ट्रिक्स पण सांगितली होती. तर कन्सेप्ट ऑफ ऍव्हरेजेस मध्ये असं असतं की समजा तुमच्याकडे 5 नंबर्स आहेत, तर 5 नंबरची ऍडिशन्स राहील. लाईक तुमच्याकडे 5 नंबर्स आहे, सपोज A, B, देन द C, D अँड E. तर आता जर समजा याचा ऍव्हरेज जर काढायचं असेल तर सिम्पली व्हॉट वी डू, वी कॅन ऍड दीज नंबर्स लाईक वाईज A प्लस B प्लस C है ना, A प्लस B प्लस C प्लस D प्लस E अँड देन डिवायडेड बाय 5. तर दिस इज व्हॉट द ऍव्हरेज, म्हणजे यालाच आपण काय म्हणतो, ऍव्हरेज म्हणताय. तर म्हणजे मी एवढं सिम्प्लिफाईड वेने आपण यासाठी जातोय की नेट आणि सेट ही एक्झाम तर मराठी हिंदीचे विद्यार्थी सुद्धा लिहितील, म्हणजे लँग्वेजचे विद्यार्थी सुद्धा लिहितील. आणि त्यांना थोडं मॅथमॅटिक्स कठीण वाटतं, असं काही वाटून घेऊ नका, म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. तर मग आपण इथे बघितलं की ऍव्हरेज म्हणजे काय, द सम ऑफ ऑल नंबर्स अपॉन टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स. तर आपण इथे सम ऑफ ऑल नंबर्स बघितले की x1 प्लस x2 प्लस x3 प्लस x4 प्लस xn अपॉन n. आणि त्या पद्धतीने आपण मग ऍव्हरेज काढलेलं आहे. काही ऍव्हरेजच्या प्रॉपर्टीज पण आपण बघितल्या की आणि मी तुम्हाला पुन्हा एक त्या दिवशी ट्रिक्स पण सांगितली होती की 5 नंबर जर असेल तर तो त्यातला कुठलाही नंबर तुम्ही कन्सिडर करा आणि त्या नंबर मधनं प्रत्येक जो काही नंबर आहे त्याला तुम्ही मायनस करा. तर हे करताना तुमच्या लक्षात येईल की ती एक जी ट्रिक्स आहे ती खूप सोपी जातं ऍव्हरेज काढण्यासाठी. तर ती ट्रिक्स तुम्ही फॉलो करत असता, ती ट्रिक्स ती तुम्ही बघून घ्याल मागच्या सेशन मध्ये. मागच्या सेशन मध्ये तुम्हाला दिसेल की ती ट्रिक्स तुम्हाला तिथे दिलेली आहे. तर ते ट्रिक्स तुम्ही बघून घ्या, तर तुम्हाला फार फायदा होईल त्याचा, की जेव्हा किंवा ऍव्हरेज किंवा याचं जेव्हा गरज पडेल तर तिथे तुम्ही ती अप्लाय करू शकता. आणि पुन्हा हे जे अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे, जिओमेट्रिकल प्रोग्रेशन्स आहे, हे फार तुम्हाला डिफिकल्ट वाटतंय, पण तुम्ही खूप काही कोणी आर्ट्स कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी घाबरू नये. सिम्पली लक्षात ठेवा फक्त काही फॉर्म्युलेज आहे की आहे ना, की सम इम्पॉर्टंट रिलेटेड टू ऍव्हरेज, की ऍव्हरेज आपण कसं काढतोय, काय काढतोय. त्यानंतर नॅचरल नंबर्स देतात की ते म्हणतात की ऍव्हरेज ऑफ स्क्वेअर्स ऑफ n नॅचरल नंबर्स. n नॅचरल नंबर्स म्हणजे समजा n च्या ठिकाणी 100 दिलेले असेल, तर मग 100च्या ठिकाणी जर 100 दिले आहे तर मग 1 प्लस 100 म्हणजे 101 गुणेला है ना 2 इंटू n म्हणजे 200 प्लस 1. मग दोन्ही याचं मल्टिप्लाय करायचं. पण मल्टिप्लाय करताना पण तुम्हाला लक्षात येईल की पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं कधी पण. तुम्हाला एक प्रिन्सिपल आहे, सगळ्यांना कदाचित माहित असेल, बॉड मास है ना, BOD
बॉड मास. तर त्या या प्रिन्सिपलनीच कुठलेही मॅथमॅटिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्ही यूज करायला पाहिजे है ना. म्हणजे ब्रॅकेट, ऑफ म्हणजे मल्टिप्लिकेशन, ओचा अर्थ होतो नेहमी मल्टिप्लिकेशन, नेहमी लक्षात ठेवा. डी म्हणजे डिव्हिजन, then again you can see the addition, subtraction, then again here the multiplication, addition and subtraction. हे ओ म्हणजे ब्रॅकेट ऑफ, म्हणजे ब्रॅकेटच्या व्यतिरिक्त जे काय असेल ते. then you solve the division, multiplications, addition आणि सबस्ट्रॅक्शन. ऍडिशन म्हणजे बेरीज, नेहमी लक्षात ठेवा बेरीज हे वजाबाकी. आपण त्याला म्हणायचो कंचे भागू बे व. कदाचित मराठीवाल्यांना माहित आहे कंचे, कण म्हणजे कंस, कंस म्हणजे ब्रॅकेट, चे म्हणजे त्यांचा, कंचे भागू, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. तर हा प्रिन्सिपल फार महत्वाचा आहे. काही प्रश्न जर असेल कोणाला तर तुम्ही मध्ये चार्ट मध्ये लिहू शकता. नाऊ लेट अस मूव्ह. त्यानंतर आपण बघतोय की काही प्रॉब्लेम्स रिलेटेड टू एज है ना. म्हणजे मग आता ऍव्हरेजचा कुठे गरज पडतं, तर आपल्याला लक्षात येईल की ऍव्हरेजची गरज आपल्याला कुठे पडतं की जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम्स रिलेटेड टू एज सॉल्व्ह करायचे आहे तेव्हा तुम्हाला ऍव्हरेजची गरज पडेल. प्रॉब्लेम्स रिलेटेड टू रिप्लेसमेंट तेव्हा ऍव्हरेजची गरज पडेल. त्यानंतर प्रॉब्लेम्स रिलेटेड टू बॅटिंग अँड बॉलिंग आहे ना. म्हणजे आपल्याला माहिती आहे ऍव्हरेज, आपण नेहमी म्हणतो ना की स्कोर किती आहे क्रिकेटचा, तर मग त्यांना माहिती आहे आपल्याला की समजा 10 ओव्हर्सची मॅच आहे आणि 10 ओव्हर्सच्या मॅच मध्ये जर 50 रन काढलेले आहे तर मग काय करतो आपण, आणि 50 ते ऍव्हरेज कसं निघतं की एखाद्या ओव्हरमध्ये 12 काढलेले असेल, दुसऱ्या याच्यात 6, तिसऱ्या याच्यात 5, असं जे काही आहे, तर दॅट विल बी द ऍडिशन डिवायडेड बाय 10. तर अशा पद्धतीने आपण त्याला ऍव्हरेज म्हणतो. तर म्हणून मग त्यामुळे प्रॉब्लेम्स रिलेटेड टू बॅटिंग अँड बॉलिंगला सुद्धा सॉल्व्ह करायचं असेल तर तुम्हाला ऍव्हरेजची गरज पडतं. त्यानंतर प्रॉब्लेम्स रिलेटेड टू टाइम अँड स्पीड. टाइम अँड स्पीड म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतोय की ऍव्हरेज स्पीड किती होती. आपण म्हणतोय की इंडियन रेल्वेची ऍव्हरेज स्पीड ही 70-80च्या वरती कधीच नसतं. पण याचा अर्थ असा नाहीये की ती 120च्या स्पीडने ड्राईव्ह नाही करत किंवा ती 120ची स्पीड किलोमीटर पर आवर नाही राहत, असं नाहीये. इव्हन तो आपण बघतोय की एखाद्या डेस्टिनेशनला जायचं आहे तर ते 100 किलोमीटर आहे आणि 100 किलोमीटर आपल्याला माहित आहे की आपण सपोज 100 किलोमीटर 100 मिनिटांमध्ये पोहोचतो आहे, तर आपण मग ऍव्हरेज स्पीड काढू शकतोय है ना. म्हणजे 100 किलोमीटर 100 मिनिट म्हणजे 1 मिनिट मध्ये तुम्ही 1 किलोमीटर ड्राईव्ह करता आहात. तर मे बी प्रत्येकच वेळेस वन मिनिट मध्ये 1 किलोमीटर होणार का, कधी 1.5 किलोमीटर पण होईल, कधी त्याच्यापेक्षा कमी पण होईल, डिपेंडिंग अपॉन द रोड. बट फायनली जे काही शेवटी तुमचं ऍव्हरेज राहील तर ते ऍव्हरेज तुमचं तुम्ही व्यवस्थित काढू शकता. त्यानंतर प्रॉब्लेम्स रिलेटेड टू नंबर्स अँड सम, म्हणजे आपण हे बघूया काही वेगळे प्रॉब्लेम्स पण असेल. आता जेव्हा आपल्याकडे एजचे प्रॉब्लेम असतात तर एजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण काय करतो की काही गोष्टी खूप सोप्या आहे, महत्वाच्या त्या लक्षात ठेवा. तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना नेहमी लक्षात ठेवा की इफ द पर्सेंट एज ऑफ अ पर्सन बी एक्स है ना. म्हणजे एखाद्या पर्सनचं म्हणजे एज जर एक्स असेल तर देन काही वर्षानंतर, म्हणजे वर्षानंतरचं जे काही एज आहे, म्हणजे समजा आपण म्हणतोय की आज माझं वय 40 वर्ष आहे, इथनं 5 वर्षानंतर माझं वय किती होणार. तो सिंपल आहे. म्हणजे मग तुम्ही बघता की एखाद्या वडिलाचं आणि मुलाचं रिलेशन असते, आईचं आणि मुलाचं असते, तर जेव्हा आफ्टर असेल तर तेव्हा लक्षात ठेवायचं प्लस करायचं, आणि बिफोर म्हटलं इयर्स ॲगो किंवा बिफोर असा कुठलाही वर्ड असेल तर मायनस करायचं. तर नेहमी लक्षात ठेवा, इथे पण दिलेलं आहे आणि इफ द एज ऑफ अ पर्सन इज एक्स. आता बघा 2 गोष्टी दिलेल्या आहे. इफ एज ऑफ द पर्सन इज एक्स आहे ना. आपण एक इमॅजिन करू आहे ना की एखाद्या पर्सनचं एज हे एक्स आहे आणि त्या पर्सनच्या एजला then there are 2 possibilities. In this case, one is the age before n years and the age after n years. म्हणजे 2च गोष्टी आहे की आता काही वर्षानंतरचं जर असेल तर एज बिफोर ऑर एगो है ना. बिफोर ऑर एगो म्हणजे पूर्वीचं जे काही असेल ते. तर यू कॅन सी हिअर एक्स मायनस 1 इयर्स, म्हणजे मागचं काढायचं आहे म्हणून ते एक्स मायनस एन इयर्स, आणि ते जर तुम्हाला नंतरचं काढायचं असेल तर एक्स प्लस एन इयर्स. तर आपण एखादी याचं प्रॉब्लेम्स बघू म्हणजे हे थोडं आणखी जास्ती क्लिअर होईल.
आणि आपण त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते पण बघू शकतोय. त्यानंतर कधी कधी तुम्ही इलिमिनेशन अप्रोच सुद्धा वापरू शकता. इलिमिनेशन अप्रोचनी काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे फार सोपं होऊन जातात. ते आपण बघू पुढे येणार याच्यात. याच गोष्टीला इथे थोडं वेगळ्याने लिहिलं आहे की एज आफ्टर एन इयर्स यू कॅन सी एक्स प्लस एन, एज बिफोर एन इयर्स ऑर द अगो एक्स मायनस एन, देन एन टाइम्स द प्रेझेंट एज, म्हणजे आजच्या वयाच्या किती पटीत, म्हणजे पटीत किंवा टाइम्स मध्ये, तर याला आपण एन नी मल्टिप्लाय केलेलं इकडे. Then if ages in the numerical are mentioned in the ratio, आपण इकडे बघू रेशिओ a is to b, okay, then a is to b will be ax is to bx. ओके, म्हणजे आपण इथे बघू शकतो की दोन याचा रेशिओ दिलेला आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की जर समजा 5 वर्षानंतर, म्हणजे आज जर एखाद्या वडिलाचं वय समजा 40 वर्ष आहे, त्याच्या मुलाचं वय 5 वर्ष आहे, आणि 5 वर्षानंतर दोघांचं वय किती होतील, तर आपण काय म्हणू? सिंपल गोष्ट आहे की आज जर वडिलाचं वय 40 वर्ष आहे तर 5 वर्षानंतर त्यांचं वय 45 वर्ष होईल आणि मुलाचं वय 5 + 5 म्हणजे 10 वर्ष होईल. तर थोडेसे कन्फ्युजिंग प्रश्न असतात, पण आपल्याला थोडी क्लॅरिटी असायला पाहिजे. जर समजा वडिलाचं वय वाढलं तर मुलाचं सुद्धा वय वाढणार आहे. ओके, then if the sum of ages is x and y and the ratio of their ages is p is to q, then you can determine the age of y by using the formula. म्हणजे जर समजा एज जर काढायचं असेल एखाद्याचं, तर रेशिओ ऑफ y अपॉन सम ऑफ द रेशिओज इंटू सम ऑफ एजेस. तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपल्याला या फॉर्म्युल्याची गरज पडेल, तर तेव्हा आपण यूज करूया. एज ऑफ y दॅट इज इक्वल टू q अपॉन p प्लस q इंटू a. त्यानंतर आपण काही पॉइंट्स लक्षात ठेवणं गरजेचे आहे. हे तर सिंपल फॉर्म्युलाच आहे, याला काही खूप म्हणजे पाठ वगैरे किंवा असं काही मगअप करायची गरज नाही आहे. पण तुम्ही याला जर व्यवस्थित सॉल्व्ह केले किंवा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला म्हणजे मॅक्झिमम मार्क्स तुम्ही स्कोर करू शकता. तर काही पॉइंट म्हणजे आफ्टर रिडिंग द प्रॉब्लेम्स ऑन एजेस अज्युम द अननोन एज टू बी सम व्हेरिएबल लेट से एक्स. जे काही अननोन आहे, म्हणजे आपल्याला अननोन काढायचं आहे, त्याला आपण काय करू की वी कॅन इमॅजिन दिस ॲज अ एक्स, म्हणजे ते अननोन बा जे काढायचं आहे ते. देन कन्व्हर्ट द स्टेटमेंट इन द क्वेश्चन इनटू मॅथमॅटिकल इक्वेशन्स. आता जे काही प्रश्नामध्ये लिहिलेलं आहे त्याला तुम्हाला मॅथमॅटिकल इक्वेशन्स मध्ये कन्व्हर्ट करता आलं पाहिजे. ओके, जस्ट लाईक वाय इज इक्वल टू ए प्लस बी किंवा वाय इज इक्वल टू एन इंटू एक्स. म्हणजे अशा पद्धतीच्या मॅथमॅटिकल इक्वेशन मध्ये त्याला कसं कन्व्हर्ट करायचं तेही आपण बघू. देन कॅल्क्युलेट द व्हेरिएबल बाय सॉल्विंग द इक्वेशन्स अँड द ऑब्टेन्ड व्हॅल्यू मस्ट सॅटिस्फाय द कंडिशन्स गिव्हन इन द प्रॉब्लेम. मग आपण ते जे काही इक्वेशन्स आहेत त्याला सॉल्व्ह करताना कसं करता येईल ते बघूया आपण. आता इकडे एक प्रश्न दिलेला आहे, यावरून आपण मागचं जे काही आपली प्रिमाइसेस किंवा बेसिक नॉलेज आपण डेव्हलप केलेलं आहे ते आपण इथे बघू. सो इथे काय म्हणतात आहे की इन अ फॅमिली, क्वेश्चन्सला थोडं फोकस करा. देअर आर 7 मेंबर्स हुज करंट ऍव्हरेज इज 24. आता याचा अर्थ काय आहे की 7 मेंबर आहे. 7 मेंबर आहे म्हणजे सपोज तुम्ही इमॅजिन करा की ए प्लस बी प्लस सी प्लस डी प्लस ई प्लस एफ प्लस जी. ओके, अँड देन डिवायडेड बाय 7 दॅट विल बी इक्वल टू 24. म्हणजे का सामान्य आपण असं विचार करू शकतो इथपर्यंत. अँड अ चाइल्ड वॉज एज इज 24 years and a child was born 6 years ago, then what is the average age of the family at that time of the birth? आता आपल्याला फॅमिलीच्या सगळ्या मेंबर्सचं एज, ऍव्हरेज एज तर माहित झालं किती आहे, हाऊ मच इट इज अ 24. आणि ते काय म्हणतात की 6 वर्षापूर्वी जेव्हा फॅमिलीमध्ये एक चाइल्ड बॉर्न झाला, तर तेव्हा तो चाइल्ड बॉर्न झाला तेव्हा ते फॅमिलीचं म्हणजे तेव्हाचं एज काय होतं हे आपल्याला काढायचं आहे. तर आता बघा इथे आपल्याला ऍव्हरेज म्हणजे आपण आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे सम अपॉन नंबर. आता सम म्हणजे काय, मी म्हटलं होतं की आपल्याकडे 7 मेंबर्स आहेत, त्यांची सम अपॉन टोटल इज अ 7. लेट द ऍव्हरेज एज ऑफ 5 मेंबर्स ऑफ द फॅमिली एक्सक्लुडिंग द चाइल्ड इज. आता आपण एक इमॅजिन करतोय की 5 मेंबर्सचं म्हणजे आता तो आपल्याला काय चाइल्डला काढायचं आहे ना, तर आपण ते काढूया आपण. तर हे 5 नाही आहे, इट्स अ 6. ओके, सो इट्स अ 6 members of the family excluding a child is. So it is what? The 6x plus 6 upon 7. आता चाइल्डला आपण एक्सक्लूड केलं, so that will be equal to, you can see, 24. 7 members पाहिजे आपल्याला. आणि इथे काय म्हटलं, चाइल्ड वॉज बॉर्न 6 years ago,
म्हणजे आपण 6 years अगोचं हे काढतो आहे. ओके, देन करंट माहिती आहे आपल्याला, करंट माहिती आहे, पूर्वीचं आपल्याला काढायचं आहे. देन 6x + 6, तर हा 7 ला तुम्ही 24 ला मल्टिप्लाय केलं, सो 24. याला इथे काय केलेलं आहे, 24, ज्यांना थोडं मॅथमॅटिक्सचा प्रॉब्लेम त्यांच्यासाठी सांगतोय मी. सो 24 × 7 दॅट विल बी इक्वल टू 168. ओके, है ना, 7 × 28 = 8. सो 8 2, 7 2 14 आणि 2 16, म्हणजे दॅट इज द आन्सर इज 168. तर हे कळलंय 168 कुठून आलं, तर 7 ला मी इकडे शिफ्ट केलं आहे. 6x म्हणजे 6 मेंबर्स आपण x एक इमॅजिनरी केला प्लस 6. सो आणि अपॉन 7 म्हणजे काय, टोटल 7 नंबर, 7 म्हणजे आपण ही जी पहिली कंडिशन आहे त्या पहिल्या कंडिशनला लिहून घेतलंय. जसं आपण मध्ये म्हटलं होतं की आपल्याला कशात लिहायचं आहे, मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये. दिस इज द मॅथमॅटिकल फॉर्म. आता त्या मॅथमॅटिकल फॉर्मला आपण इकडे सॉल्व्ह केलाय की 6x + 6 इज इक्वल टू 168. नाव यू विल बी गेटिंग द व्हॅल्यू ऑफ x. तुम्हाला इथे काय मिळेल, x ची व्हॅल्यू मिळेल. आता x ची व्हॅल्यू कशी मिळणार, आता 6x, आता तुम्हाला पुन्हा याला सॉल्व्ह करावं लागेल की x ची व्हॅल्यू काढायला तुम्हाला इथे सोपं पुन्हा याला सॉल्व्ह करावं लागेल, की ज्यांच्यासाठी एकदम मॅथमॅटिक्स बेस्ड आहे त्यांना मी करून देतोय. 6x इज इक्वल टू 1, इकडे लक्ष द्या, 168 मायनस 6. का बरं, कारण की इकडे ते प्लस होते. अँड देन इट विल बी इक्वल टू, आता आपल्याला किती येईल, 162. हे काय झालं तुमचं, 6x इज इक्वल टू 162. सो नाऊ x इज इक्वल टू काय येईल, आपल्याला काय पाहिजे, x ची व्हॅल्यू काढायची आहे. तो x इज इक्वल टू दिस 162 डिवायडेड बाय 6. सो इज इक्वल टू साइन 2 12, रिमेनिंग 442 है ना, आणि साइन साठी 7 × 42. सो आन्सर इज 27. सो दिस इज द x इज इक्वल टू 27. आणि आता आपण काढू, बिफोर 6 years म्हटलं होतं, म्हणून काय होईल, 27 - 6. सो द आन्सर इज व्हॉट, 21 years. सो म्हणजे 6 years अगेन, व्हॉट इज द ऍव्हरेज एज ऑफ द फॅमिली ऍट दॅट टाइम ऑफ द बर्थ, म्हणजे 6 वर्षापूर्वीचं आहे, म्हणून 6 वर्षापूर्वीचं आपण इथे -6 केलेले आहे आणि आन्सर इज 21. आजचं किती होतं, 24 आफ्टर 6 years, म्हणजे किंवा करंट. But before 6 years, it was a 21 years. So I hope you got it. And here we have solved a simple mathematics also. है ना, आपण एक साधा मॅथमॅटिक्स पण सॉल्व्ह करून बघितलंय. तर अशा पद्धतीने एजच्या प्रॉब्लेम मध्ये सगळ्यात पहिले काय करायचं आहे की सगळ्यात पहिले आपल्याला एक म्हणजे मॅथमॅटिकल इक्वेशन्स बनवायचं. आणि मॅथमॅटिकल इक्वेशन्स, जसे मॅथमॅटिकल इक्वेशन बनलं की मग आपल्याला त्याला सॉल्व्ह करणं सोपं जाईल. आणि जर मॅथमॅटिकल इक्वेशन नाही बनलं तर मग ते डिफिकल्ट आहे. तर म्हणून अशा पद्धतीने आपण याला पुढे जायचं आहे. आता प्रॉब्लेम्स रिलेटेड टू रिप्लेसमेंट, आणि आता असे खूप सारे प्रॉब्लेम्स मी काही शेअर करून देईन ग्रुपमध्ये. तर आय होप की थोडा वेळ आता जस्ट नाव लेट अस रिकॉल, देन वी कॅन प्रोसीड, कारण एकच न्यूमरिकल घेतलेलं आहे आपण. सो लेट्स रीड दिस केअरफुली अँड लेट अस सी. हे बघून घ्या एकदम व्यवस्थित आणि नंतरच्या प्रॉब्लेम सोबत कोरिलेट करा. आय विल गिव्ह यू 5 minutes टू थिंक अबाउट इट. 5 मिनिट विचार करा याच्यावरती. बाबू आओ, मैं स्कूल में बॉटल ठीक है, चल ले जाएंगे. निवान किधर है? निवान बेटा वो ना उसके फ्रेंड्स के आगे. मतलब क्लास चल रहा है बेटा. मतलब कौन से फ्रेंड्स? जस्ट मिनट. कौन से फ्रेंड?
ओके, सो आय होप सगळ्यांनी व्यवस्थित लर्न केलं असेल की आपण कशा पद्धतीने प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय आणि सॉल्व्ह करताना आपल्याला कसा याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे जे फॉर्म्युलाज आहे, आपण जे काही फॉर्म्युला किंवा प्रिमाइसेस आपण ज्याला म्हणू, किंवा आपण ज्या पद्धतीने आपण हे जे फॉर्म्युलाज आहेत ते आपण अप्लाय केलेले आहे. अप्लाय कुठे केले होते आपण? या प्रॉब्लेम मध्ये. तर इथे अप्लाय केल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे की अप्लाय केल्यानंतर आपल्याला आपण थोडं मॅथमॅटिक्स पण सॉल्व्ह केलेलं आहे, आणि मॅथमॅटिक्स आणि आपण मॅथमॅटिकल इक्वेशन्स, तर या दोन्ही गोष्टींनी आणखी काही प्रॉब्लेम्स बघा आणि ते प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व्ह करून बघा. देर आर सो मेनी बुक्स. जसं मी काही तुम्हाला रिकमेंड करतोय की एक एम तायराचं बुक आहे. ओके, एक एम तायरा म्हणून एक छान बुक आहे, तर दॅट यू कॅन यूज. एम तायरा, त्यानंतर आर एस अग्रवालचं पण एक बुक आहे ना, एम तायरा, आर एस अग्रवाल, शकुंतला देवी. तर या सगळ्या बुक्स मध्ये तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स मिळतील आहे ना. आर एस अग्रवाल मध्ये पण मिळेल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड बाय आर एस अग्रवाल, अशाच नावाने बुक असतात ते, किंवा मॅथमॅटिकल रिझनिंग, किंवा ओके अरिथमॅटिक. तर ते त्या अशा टायटलच्या बुक मधनं तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स मिळतील. त्यानंतर जर समजा तुम्हाला काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे पेपर्स असतात जुने आहे ना, पेपर्स किंवा नेटचेच पेपर बघा, थोडा फोकस ठेवा की नेटच्या पेपर मधनं तुम्ही कसे प्रश्न मिळतील आणि त्याला कसं सॉल्व्ह कराल. कारण की एखादा प्रश्न यावरती असतो आणि त्याचे मार्क्स आपले गेले नाही पाहिजे. आपण जर दुसरं बघितलं की प्रॉब्लेम्स रिलेटेड टू रिप्लेसमेंट. आता हे रिप्लेसमेंट काय आहे तर आपण बघू. द टाइप ऑफ द रिप्लेसमेंट म्हणजे काय. आता इकडे बघा, इथे आहे ना रिप्लेसमेंटच्या प्रॉब्लेमसाठी आपण इथे दिलेलं आहे की देर आर 15 मेंबर्स इन अ ग्रुप, है ना. किती? 15 मेंबर्स इन अ ग्रुप हुज ॲव्हरेज एज इज 25 इयर्स. पुन्हा म्हणजे हे इट इज अगेन रिलेटेड टू ॲव्हरेज. ॲव्हरेज मधले सगळे टाईप आहे. अँड वन मेंबर लेफ्ट द ग्रुप, देन ॲव्हरेज इन्क्रीजेस बाय 1 year. देन द एज ऑफ द मेंबर इज. आता एका मेंबरनी जर समजा सोडलाय ग्रुप, तर मग त्यांचं ॲव्हरेज किती होईल तर ते आपल्याला इथनं काढायचं आहे. तर आपण इथे बघू शकतो की आपण इथे काय करणार. द ॲव्हरेज एज ऑफ द ओव्हरऑल ग्रुप इन्क्रीजेस, सो इट मीन्स दॅट द एज ऑफ द पर्सन दॅट लेफ्ट द ग्रुप मस्ट बी लेस दॅन द ॲव्हरेज. म्हणजे बघा, आता जो काही माणूस ज्यांनी ग्रुप सोडलेला आहे, तर आता इथे आपण कशावरनं ओळखायचं आहे की जो कोणी सोडतोय, तर आता द ॲव्हरेज एज ऑफ द ओव्हरऑल ग्रुप इन्क्रीजेस, सो इट मीन्स दॅट द एज ऑफ द पर्सन दॅट लेफ्ट द ग्रुप मस्ट बी लेस दॅन द ॲव्हरेज, आहे ना. म्हणजे तो ॲव्हरेज पेक्षा कमी आहे. तर त्याच्यामुळे त्याला आपल्याला काढायसाठी द ॲव्हरेज इज इन्क्रीज बाय 1 year, देन द 1 year मस्ट बी ॲडेड टू ऑल द 14 मेंबर्स एज. ओके, 14 मेंबरच्या आपण 15 मेंबर पैकी 14च्या याच्यात जर 1 वर्ष जर वाढवलं आपण, देन द पर्सन हु लेफ्ट द ग्रुप इज, यू कॅन सी 25 minus 14, सो दॅट द एज इज लाईक 11 years. म्हणजे दिस इज व्हॉट द प्रॉब्लेम्स ऑफ रिप्लेसमेंट. फार सोपा प्रश्न आहे. तर तुम्ही याला जर थोडा सिन्सिअरली बघितलं तर लक्षात येईल की इथे काय म्हणतोय की एक 15 मेंबरचा ग्रुप आहे, त्यांचा ॲव्हरेज आहे 25 वर्ष, आणि एका मेंबरने जर ग्रुप सोडला तर ॲव्हरेज इन्क्रीजेस बाय 1 year. देन द एज ऑफ द मेंबर इज, तर त्या मेंबरचं एज काय राहणार. तर आपण सगळ्यात पहिले आपण बघतोय की ॲव्हरेज एज ऑफ द ओव्हरऑल ग्रुप इन्क्रीजेस, म्हणजे इन्क्रीज होत आहे. त्याच्यामुळे काय, द एज ऑफ द पर्सन दॅट लेफ्ट द ग्रुप मस्ट बी लेस दॅन द ॲव्हरेज, तो कमीच असायला पाहिजे. आणि म्हणून आपण अशा पद्धतीने त्याचं सोल्युशन काढलेलं आहे. त्यानंतर प्रॉब्लेम्स रिलेटेड टू बॅटिंग अँड बॉलिंग. जसं आपण क्रिकेटमध्ये म्हटलं तर रन्स आणि इनिंग्स आपण कशा सॉल्व्ह करायच्या. तर आपल्याला माहित आहे की बॅटिंग ॲव्हरेज असेल तर काय, आणि बॉलिंग ॲव्हरेज म्हणजे रन्स पर विकेट किंवा रन्स पर इनिंग. दॅट इज एक्सक्यूज मी, बॅटिंग ॲव्हरेज, आणि बॉलिंग ॲव्हरेज म्हणजे काय, रन्स पर विकेट. तर अशा पद्धतीने आपल्याला जे काही बॅटिंग आणि बॉलिंगचे प्रॉब्लेम्स असेल तर त्यालाही सॉल्व्ह करता येईल. तर इथे अ बॅटिंग ॲव्हरेज ऑफ अ बॅट्समॅन आफ्टर 15 इनिंग इज 45 रन्स. हाऊ मच इट इज आफ्टर 15 इनिंग. 15 inning is 45 runs, and after 16th inning his average increases by 2 runs. Then how much runs he scored in the last inning? आता शेवटच्या इनिंग मध्ये त्यांनी किती रन स्कोअर केले हे जर काढायचं असेल तर बघा, इथे आपण मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये सगळ्यात पहिले सांगितलं की लिहायचं आहे रन्स आफ्टर 15 इनिंग, म्हणजे 15 × 45 बरोबर आहे.
किती होते 45 रन्स. ओके, सो दॅट कम्स आउट टू बी 675 रन्स आफ्टर 16th इनिंग. म्हणजे 16 इनिंग नंतर आपले रन्स किती झाले, 16 × 47. ओके, कारण की 2 वाढले म्हणतात, म्हणजे 45 + 2 किती झाले 47. सो दॅट आन्सर विल बी इक्वल टू 752. आणि आपल्याला 16th इनिंग मधले काढायचे आहे, म्हणजे 752 - 675. सो दॅट विल बी इक्वल टू 77 रन्स. तर अशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम्स रिलेटेड टू बॅटिंग अँड बॉलिंग सॉल्व्ह करू शकतो, है ना. 15 इनिंगचे होते आणि रन्स दिलेले म्हणून आपण ते मल्टिप्लाय केले आणि आपण त्याला मल्टिप्लाय करून आपल्याला हा एक आन्सर मिळाला 675. 16व्या इनिंगचे आपण 2 वाढलेले आहे म्हणून आपण 16 मल्टिप्लाय केलं, आन्सर मिळालं 752. आणि इथे 752 कारण की आपल्याला लास्ट इनिंगचे काढायचे आहे म्हणून 752 - 675 म्हणजे 16th इनिंग - 15th इनिंग. सो युअर आन्सर विल बी 77 रन्स. तर अशा पद्धतीने आपल्याला याचा आन्सर काढता येईल. एनी क्वेश्चन? आय एम जस्ट लुकिंग इन टू चॅट बॉक्स. सो इफ एनी क्वेश्चन्स किंवा काही जर डाऊट असेल तर तुम्ही इथे विचारू शकता. फक्त इथे 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या, दोनच फॉर्म्युले आपल्याला, एक बॅटिंग ऍव्हरेज आणि दुसरा आहे बॉलिंग ऍव्हरेज. तर बॅटिंग आणि बॉलिंग ऍव्हरेज आपण इकडे लक्षात ठेवून आपण सॉल्व्ह करू शकतो. तर आय होप की तुम्हाला इथे आपण काय केलेलं आहे कळलं असेल. पुन्हा एकदा थोडस रिवाइज करू आपण याला आणि मग पुढे जाऊ. पुन्हा इथे काय म्हणतो की बॅटिंग ऍव्हरेज ऑफ अ बॅट्समॅन आफ्टर 15th इनिंग इज 45 रन्स. म्हणजे 15 इनिंग नंतर 45 रन होतं म्हणून त्याला 45 × 15 मल्टिप्लाय केलं तर ते 675 मिळालं. आणि मग 16व्या इनिंग नंतर 2 वाढलेलं आहे म्हणून 16 × 45 मध्ये 2 ऍड केले आपण, तर दिस इज अ 47. मग ते 752 झालंय आणि मग 752 - 675 आन्सर इज 77 रन्स. सो लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट. त्यानंतर आपल्याकडे असतात प्रॉब्लेम्स रिलेटेड टू टाइम अँड स्पीड. आता याचे सगळे तुम्ही फक्त एकच काम करा की हे तर मी तर जास्ती घेऊ शकत नाहीये इकडे, त्यामुळे तुम्ही जिथे कुठे ज्या कुठल्या बुकमध्ये प्रॉब्लेम्स मिळतात ते तुम्ही सॉल्व्ह करा. त्याशिवाय आपण पुढे म्हणजे तुम्हाला सोपं जाणार नाही परीक्षेमध्ये. तर आता आपण ऍव्हरेज स्पीड इज बेसिक फॉर्म्युला काय, स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. म्हणजे तर एक एकदम काय म्हणतात त्याला फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्सचा फॉर्म्युला आहे की ऍव्हरेज स्पीड इज इक्वल टू टोटल डिस्टन्स अपॉन टाइम. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की तुम्ही जर स्पीडोमीटर बघाल कुठे आहे ना, स्पीडोमीटर आपण स्पीडोमीटर जर बघितलं तर ते किलोमीटर पर आवर असं लिहिलेलं असतं ना, किलोमीटर पर आवर. तर तुम्ही कुठे बघा तुम्ही स्पीडोमीटर जे काही असतं कुठल्याही व्हेकलला, दॅट इज ऑलवेज किलोमीटर पर आवर. सो वी आर ऑलवेज इंटरेस्टेड टू कॅल्क्युलेट द ऍव्हरेज स्पीड इन किलोमीटर पर आवर, है ना. म्हणजे किती किलोमीटर मध्ये किती म्हणजे किती तासांमध्ये किती किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. सो द बेसिक फॉर्म्युला फॉर द ऍव्हरेज स्पीड इज, आपलं सगळ्यात पहिला काय, द ऍव्हरेज स्पीड साठी बेसिक फॉर्म्युला काय, ऍव्हरेज स्पीड इज इक्वल टू टोटल डिस्टन्स कव्हर्ड अपॉन टोटल टाइम. तर हा एक पहिला फॉर्म्युला एकदम इम्पॉर्टंट स्टार करून ठेवतोय मी इकडे. त्यानंतर इफ अ पर्सन कव्हर्स अ डिस्टन्स S1 स्पीड अँड द सेम डिस्टन्स ऍट S2 स्पीड, है ना. म्हणजे एक डिस्टन्स म्हणजे S1 स्पीड म्हणजे काय, सपोज त्याची स्पीड आहे 60 किलोमीटर पर आवर, S2 स्पीड म्हणजे काय 70 किलोमीटर पर आवर आहे. देन द ऍव्हरेज स्पीड इज गिवन बाय टॉईस S1 S2 अपॉन S1 प्लस S2. म्हणजे हा एक फॉर्म्युला जर तुमच्या लक्षात आला तुम्ही पटापट व्हॅल्यूज टाकून आणि सॉल्व्ह करू शकता. अदरवाईज तुम्ही वेगवेगळं कॅल्क्युलेट कराल आणि मग पुढे जाल तर इट्स रिअली डिफिकल्ट. तर म्हणून ऍव्हरेज स्पीड इज इक्वल टू टॉईस ऑफ S1 S2 अपॉन S1 प्लस S2. सो लेट्स रिकॉल दिस फॉर्म्युला अँड जस्ट ट्राय टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम गिवन हिअर. लेट्स सॉल्व्ह. सो लेट्स थिंक हाऊ दिस प्रॉब्लेम हॅज सॉल्व्ड आणि आपण मग त्याला पुढे पुन्हा डिस्कस करूया. ओके, सो जस्ट आय एम वेटिंग फॉर नेक्स्ट 5 minutes for your responses.
ओके. सो आय होप तुम्ही सगळ्याला थोडं रिवाइज केलं असेल आणि खालच्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करून बघितलं असेल. तर आता आपण खालच्या प्रॉब्लेमला पुन्हा एकदा बघू. इथे काय म्हणतो, अ पर्सन कव्हर्स हाफ ऑफ द डिस्टन्स ऍट 40 किलोमीटर पर अवर. 40 किलोमीटर पर अवर अँड द रिमेनिंग हाफ ऍट 20 किलोमीटर पर अवर. जसं मग आम्ही म्हटलं तुम्हाला की अर्धा डिस्टन्स त्यांनी 40 किलोमीटर पर अवरनी कव्हर केलं आणि अर्ध 20 किलोमीटर पर अवर अँड द रेस्ट ऍट 10 किलोमीटर पर अवर. जसं मी म्हटलं ना की इंडियन रेल्वेचे आपण म्हणतोय की सपोज दिल्ली 1000 किलोमीटर असेल नागपूरवरनं, तर ते जर 100ची स्पीड असेल तर 10 तासात पोहोचायला पाहिजे, पण आपण पोहोचत नाही. म्हणजे आपण मे बी इट टेक्स लाईक 15 hours. सो व्हाय इट इज? बिकॉज द स्पीड यू कॅन इमॅजिन आहे ना, म्हणजे 40 किलोमीटर, 20 किलोमीटर, 10 किलोमीटर अशा पद्धतीच्या स्पीडनी ती ड्राईव्ह करतात. सो फाइंड द ऍव्हरेज स्पीड ड्युरिंग द जर्नी. ऍव्हरेज स्पीड काढायची आहे, म्हणजे काही डिस्टन्स त्यांनी 40 किलोमीटर पर अवरनी कव्हर केलं, काही 20 किलोमीटर पर अवरनी आणि काही काय केलंय 10 किलोमीटर पर अवरनी. आता आपल्याला ऍव्हरेज स्पीड काढायची आहे. तर आता लेट द टोटल डिस्टन्स बी एक्स किलोमीटर. आता आपण टोटल डिस्टन्स आपण इमॅजिन करू, कारण आपल्याला माहिती नाही किती डिस्टन्स होतो म्हणून. ते जर दिलं असतं तर आपल्याला सोपं गेलं असतं. सो दिस इज एक्स किलोमीटर. सो टाइम टेक टू कम्प्लीट द x/2. ओके, x/2 म्हणजे हाफ ऑफ द डिस्टन्स. इथे काय लिहिलं, हाफ ऑफ द डिस्टन्स. Okay, x/2 kilometer is equal to x/80. Okay, here 40. So then the time take to complete the x/4 and the remaining half at 20 and the rest at 10. So this is x/4. That is again here x/80. Then the time taken to complete the rest x/4 is equal to x/40. And if we solve this, जर आपण या सगळ्याला जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला मिळेल की द ऍव्हरेज स्पीड इज 20 किलोमीटर पर अवर. सिम्पली आपण ते सॉल्व्ह करून आपल्याला मिळून जातील. आपण प्रॉब्लेम्स रिलेटेड टू नंबर्स आणखी आपण इथे एखादा क्वेश्चन बघू शकतो आणि आज मग आपण थांबूया. एवढा एक क्वेश्चन झाला की प्रॉब्लेम्स रिलेटेड टू, इथे काय म्हणतं की इन अ कंपनी द ऍव्हरेज सॅलरी ओके. तर आपण इथे या प्रश्नामध्ये काय म्हटलंय की इन अ कंपनी द ऍव्हरेज सॅलरी ऑफ द एंटायर स्टाफ इज 2000 अँड द ऍव्हरेज सॅलरी ऑफ ऑफिसर इज 3000 आहे ना. स्टाफची दिलेली आहे त्यांनी 2000 आणि म्हणजे अँड द ऍव्हरेज सॅलरी ऑफ ऑफिसर्स इज 3000 अँड वर्कर्स इज 1500. तर असे तीन वेगवेगळे कॅटेगरीज केलेले आहे इथे.
कितने बजे पापा? Okay, so in a company, the average salary of the entire staff is 2,000 and the average salary of officer is 3,000 and the worker is 1,500 and there are 4 officers in that company. Then find out the number of workers in the company. आता आपण त्यांनी काय दिलंय तुम्हाला, स्टाफची सॅलरी दिलेली आहे, वर्कर्सची दिली आहे आणि ऑफिसरची दिली आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं बरं की 4 ऑफिसर्स आहे. आता नंबर ऑफ वर्क टोटल नंबर ऑफ वर्कर्स काढायचे आहे. तर मग सगळ्यात पहिले काय केलं की लेट द नंबर ऑफ एम्प्लॉईज बी, ते कन्सिडर करू आपण की एक्स एम्प्लॉईज आहे ना. तर नंबर ऑफ एम्प्लॉईज आर एक्स टोटल नंबर ऑफ एम्प्लॉई काढायचे आहे म्हणून ऍव्हरेज बी जस्ट ऍव्हरेज आपण काढतोय. द ऍव्हरेज सॅलरी ऑफ द एंटायर स्टाफ इज 2,000. सो 2,000 इज इक्वल टू देन अगेन 1,500 इंटू एक्स मायनस 4. का बरं? कारण की ऑफिसर्स 4 आहे म्हणून. सो प्लस देन अगेन द 3,000 इंटू 4. सो अपॉन एक्स. एक्स इज टोटल नंबर आपण काढतोय आणि एक्स आहे आपल्याला. सो 2,000 इंटू एक्स, याला आपण सॉल्व्ह करू. एक्सला आपण इकडे मल्टिप्लाय केलं, याला आपण इकडे मल्टिप्लाय करू. 15,000 एक्स मायनस 6,000 प्लस हिअर 12,000. आता याला सॉल्व्ह करताना आपल्याला माहिती आहे कुठलं प्रिन्सिपल यूज करायचं आहे, बॉड मास किंवा कंचे भागू बेव. आणि मग त्याने तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे की ते तुम्ही 1,500 एक्स आहे तिकडे किती तुमचं 2,000 एक्स, याला इकडे तुम्ही इकडे घेऊन या मायनस 2,000. जस्ट लेट अस सॉल्व्ह दिस है ना, की कारण ज्यांना थोडं कॉम्प्लिकेटेड वाटतं, काहीच कॉम्प्लिकेटेड नसतात ते. याला जर सॉल्व्ह करायचं आहे तुम्हाला तर बघा इथे आपण आता याला सॉल्व्ह करूया है ना. सो इज इक्वल टू मी इथेच लिहितो. आता हे काय 1,500 इंटू आहे ना, तर तुमचं सगळ्यात पहिले काय होईल, हा होईल 1,500 एक्स है ना, कॅपिटल एक्स आपण घेतलाय मायनस किती 1,500 इंटू 4, 4 ने मल्टिप्लाय करायचं आहे. तर किती होणार आन्सर तुमचं 6,000. ओके, सो इट्स 6,000 आणि प्लस 3,000 इंटू 4. सो आन्सर इज हिअर 12,000. तर आपण हे 12,000 इथे सॉल्व्ह करू. असं 12,000 आणि आपल्याला काय अपॉन आपल्याला माहिती आहे की टोटल नंबर ऑफ एम्प्लॉईज आर द एक्स. सो एक्स इज हिअर. आता काय करणार आपण, आता एक्स आपल्याला एवढं इक्वेशन्स मिळालंय म्हणजे इथे बघा तुम्ही, आता आपल्याला काय मिळालेलं आहे, 12,000 हा एक्सला काय केलं, हा एक्सला इथे मल्टिप्लाय करणार आपण 2,000 ला. तर हे बघा 2,000 एक्स इज इक्वल टू हा इक्वेशन आपला आपण जो सॉल्व्ह केलेला आहे 1,500 एक्स मायनस 6,000 प्लस 12,000. आता आपला प्रिन्सिपल कोणतं होतं, मग आम्ही सांगितलं होतं बॉड मास. पुन्हा मी एकदा आठवण करून देतोय, बॉड मास. एक तर बॉड मास किंवा कंचे भागू बेव. तर आता तुम्हाला इथे बघा इथे काय काय दिसतंय तुम्हाला, मी म्हंटल तुम्हाला सगळ्यात पहिले आता याला इथे काय शिफ्ट कराल तुम्ही की हा 2,000 एक्स मायनस 1,500 एक्स इज इक्वल टू आता काय होईल, आता इथे बघा इथे सरळ सरळ तुम्हाला दिसेल 12,000 मायनस 6,000. सो दॅट विल बी इक्वल टू 6,000. इथे सिम्पली कसं आहे की जे मोठं साईन आहे, मोठ्या ह्याचं साईन म्हणजे काय प्लस, म्हणून इथे प्लस घेतलेलं आहे. आणि आता इकडे तुम्हाला दिसेल की 2,000 मायनस 1,500 म्हणजे 500. सो दिस इज म्हणजे याला आपण काय करू 500 एक्स इज इक्वल टू 6,000. आता एक खूपच सिंपल आहे याला सॉल्व्ह करताना की एक्स इज इक्वल टू, मी थोडं स्टेप वाईज जातो आहे, 6,000 अपॉन 500. सो दिस इज 6,000 अपॉन 500. 6,000 भागीला 500. आता सिंपल आहे, याला जर सॉल्व्ह करायचं असेल तर हा झिरो कॅन्सल होतो, हा झिरो कॅन्सल होतो आणि 5 ने काय होतं 12×5 = 60. तर हे यांनी 5 12चा भागीला म्हणजे 12. सो एक्स इज इक्वल टू हाऊ मच 12. नंबर ऑफ वर्कर्स इन द कंपनी. एक्स इज द तर तुम्हाला कळत असेल की एक्स इज इक्वल टू 12 कुठून आला. दिस इज एक्स इज इक्वल टू 12 आणि मग -4 केले आपण, ऑलरेडी 4 दिलेले होते. सो दॅट विल बी इक्वल टू 8. तर अशा पद्धतीने हे थोडंसं मॅथमॅटिक्स पण तुम्ही सिम्पल जे कोणी ऍस्पिरंट्स आहे आणि मेनली म्हणजे लँग्वेजेसचे
लँग्वेजेस किंवा आर्ट्स आणि कॉमर्स, त्यांना थोडंसं वाटतं की मॅथमॅटिक्स फार कॉम्प्लिकेटेड आहे, कॉमर्सला नाही पण बेसिकली आर्ट्सला, पण असं नाही आहे. तर याला तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि तुम्ही कशा पद्धतीने जायचं पुढे तर ते आपण बघू शकतो इकडे. ओके, तर आता पुढचं बघूया आपण. आय होप की हा प्रॉब्लेम समजला आहे सगळ्यांना. नाऊ द नेक्स्ट टॉपिक इज प्रॉफिट लॉस अँड डिस्काउंट. तर प्रॉफिट लॉस अँड डिस्काउंट तर सगळ्यांना माहित आहे की मॅक्झिमम वेळेस आपण कुठलाही समजा एखादी गोष्ट विकत घेतो आणि विकतो तर त्याच्यामध्ये किती प्रॉफिट आहे किंवा किती लॉस आहे. सपोज एखादी गोष्ट 100 रुपयात विकत घेतली आणि 50 रुपयात विकली तर काय होणार की 50 रुपयाचा लॉस आहे. मग आता पर्सेंटेज मध्ये जर काढायचं असेल तर 50% लॉस आहे, म्हणजे पर्सेंटेज लॉस काढायचा असतो कधी कधी, किंवा पर्सेंटेज गेन. एखादी गोष्ट 100 रुपयाला घेतली विकत आणि तुम्ही 200 रुपयाला विकताय तर 200/100, तर यू कॅन सी हिअर इंटू 100. 200 विकली ना तुम्ही, म्हणजे आता तुम्हाला हे दोन्ही कटलं म्हणजे हाऊ मच प्रॉफिट हिअर यू कॅन सी 200. इट्स अ 200%. म्हणजे असं किती पर्सेंट प्रॉफिट आहे तुम्हाला पर्सेंटेज प्रॉफिट काढता येईल किंवा फिगर्स मध्ये काढता येईल किंवा लॉस काढता येईल किंवा डिस्काउंट. तर एखाद्या गोष्टीचा जर डिस्काउंट दिला आहे ना, म्हणजे डिस्काउंट सुद्धा, तर डिस्काउंट म्हणजे काय आपण बघतोय की खूप ठिकाणी 10% डिस्काउंट. नाव आता आपण सगळेजण अमेझॉन फ्लिपकार्ट वरनं कुठल्याही गोष्टी घेत असतो, तर देन दे आर सेइंग की 22% डिस्काउंट. डिस्काउंट ऑन व्हॉट? ऑन एमआरपी. तर मग एमआरपीच्या याच्यावरती जो काही डिस्काउंट आहे तो कसा काढायचा ते आपण बघू. तर काही फॉर्म्युलाज आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे प्रॉफिट आणि लॉस मध्ये. तर सगळ्यात पहिलं अमाऊंट टू बी रिपेड आफ्टर एन इयर्स. थोडस सगळेजण याला रीड करा या फॉर्म्युलाला अँड देन लेटस फोकस ऑन दिस क्वेश्चन फॉर नेक्स्ट 5 minutes. ओके, तर आपण इकडे काय कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो याला. तर इथे बघा, सगळ्यात पहिले जेव्हा प्रॉफिट लॉस आणि डिस्काउंट याच्याविषयी जेव्हा आपण डिस्कस करू तर सगळ्यात पहिले बघा इकडे की अमाऊंट टू बी रिपेड आफ्टर एन इयर्स. एन इयर्स म्हणजे किती वर्षानंतर आहे ना. समजा जर तुम्ही आज 1000 रुपीज घेतले आहे आणि 5 वर्षानंतर 1000 रुपीजचे तुम्ही किती पे करणार, तर तुम्हाला माहित आहे की 5 इयर्स नंतर पे करतात, मग त्याला किती पर्सेंट इंटरेस्ट नाही आहे. तर आपण म्हणतो की 10% इंटरेस्ट नाही आहे, 10% आहे किंवा 20% इंटरेस्ट आहे. तर त्या रेट ऑफ इंटरेस्ट होते डिपेंड करेल की आफ्टर 5 year हाऊ मच अमाऊंट यू नीड टू पे. तर इफ सिम्पल इंटरेस्ट इज अप्लाइड आणि ही 10% म्हणजे काय, इट्स अ सिम्पल इंटरेस्ट. सो सिम्पल पी इज व्हॉट द प्रिन्सिपल आपण अमाऊंट किती घेतली इथे 1000. ओके, तो प्रिन्सिपल इंटू एन इंटू आर. आर इज द रेट. ओके, एन इज द नंबर ऑफ इयर्स. ओके, नंबर ऑफ इयर्स म्हणजे आपण किती म्हटलं तर इथे सपोज 5 years म्हणजे एन इज द
5. Rate of interest is 10%. ओके, अँड द प्रिन्सिपल इज 1000. समजल्या ह्या सगळ्या फिगर्स? तर या फिगर्सच्या बेसवरती इज इक्वल टू देन दिस P इंटू जस्ट यू कॅन सी 1 प्लस n इंटू R. तर याच फॉर्म्युलाला सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला असं मिळेल. तर सिम्पल इंटरेस्ट इज इक्वल टू PNR. ओके, आणि पर्सेंटेज मध्ये काढताना PNR अपॉन 100 आपण करत असतो. सो अमाऊंट टू बी रिपेड आफ्टर n इयर्स इफ द इंटरेस्ट इज कंपाऊंडेड. आणि कंपाऊंड इंटरेस्ट असेल तर कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय की समजा 10% रेट ऑफ इंटरेस्ट आहे, तर काय होईल, पहिल्या वर्षी जर 10% तुमचे 1000 रुपीजवर असेल तर ऑब्विस आहे की तुमचे ते 1100 रुपये होणार एक वर्षाच्या नंतर. आता काय होणार की 1100 रुपयावरती तुमचा 10% रेट ऑफ इंटरेस्ट लागेल. तर दिस काइंड ऑफ द इंटरेस्ट इज कॉल्ड ॲज अ कंपाऊंड इंटरेस्ट. म्हणजे अशा इंटरेस्टला आपण कंपाऊंड इंटरेस्ट म्हणतो. आणि सिम्पल इंटरेस्ट म्हणजे काय, 10%, म्हणजे फक्त जी तुमची प्रिन्सिपल अमाऊंट आहे त्याच्यावरती दरवर्षी इंटरेस्ट लागत राहील. तर अमाऊंट टू बी रिपेड आफ्टर एन इयर्स इफ इंटरेस्ट इज कंपाऊंडेड. तर तुम्ही बघू शकता इथे P इंटू 1 प्लस R आणि टू दी पॉवर n. तर R इज ॲज यू नो द रेट ऑफ interest, P is the principal, and N is the time duration in years. तर compound interest is P into 1 plus R to the power N minus P. तर ती अमाऊंट किती निघेल, तर ती तुम्ही हे दोन जे सिंपल फॉर्म्युलेज आहे यावरती थोडा फोकस करा. फारच सिंपल गोष्टी आहे, तर त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर क्वेश्चन काय म्हणतोय की सिंपल इंटरेस्ट ऑन ए सर्टेन सम ऑफ मनी फॉर 3 इयर्स. सर्टेन सम ऑफ मनी फॉर 3 इयर्स ॲट 8%. फॉर 3 इयर्स. 3 म्हणजे n इज इक्वल टू 3. रेट ऑफ इंटरेस्ट R म्हणजे 8%. ओके, सर्टेन सम ऑफ मनी म्हणजे इथे त्यांनी प्रिन्सिपल दिलेले नाहीये तुम्हाला. P किती आहे ते माहिती नाही. पर एनम इज हाफ the compound interest on rupees 4000 for 2 years at 10% per annum. Calculate the principal place on simple interest. म्हटलं सर्टेन सम म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिले हा P काढायचा आहे. ओके, दोन्ही गोष्टी दिलेल्या आहे की सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट, आणि त्या बेसिसवरती हा P काढायचा आहे. तर लेट द प्रिन्सिपल बी, आपल्याला माहित आहे काय आहे तुमचं P. So then simple interest is equal to P into R into T. T is T or N पण लिहू शकता तुम्ही T च्या ठिकाणी. So that will be equal to 0.24 P. याला जर कॅल्क्युलेट केले आपण तर then given compound interest is equal to 4000 into 1 plus 0.121 square minus 400. हे सगळे फॉर्म्युले आपण मागच्या वेळेस बघितलेले आहे. मग याला सॉल्व्ह करा तुम्ही and you will be getting this answer. So according to this question तुम्हाला आन्सर काय मिळेल, 0.24 P is equal to 2000 into 0.21. मग याला जर सॉल्व्ह केलं तुम्ही तर ही तुमची आन्सर मिळेल. सो P is equal to 1750. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण तुम्ही एक दोनदा जर प्रयत्न केला सॉल्व्ह करण्याचा तर तुम्हाला ते येऊन जातील. ओके, कारण की दोन्ही याला इथे मिक्स केलेलं आहे, पण जनरली नेट एक्झाम मध्ये एवढे जास्त मिक्स केलं जात नाही, सिंपल प्रश्न असतो. अशा पद्धतीने तुम्ही याला सोडवू शकता. Another question is here. If the interest rate is applied on a half yearly, quarterly or monthly basis, the effective annual rate is calculated by compound interest. So what is the effective annual rate of interest corresponding to a nominal rate of 6% per annum payable half yearly? Okay, the principal B, just we can consider the P. Now the rate is 6% per annum, but the interest has to be paid twice a year. Half yearly आहे म्हणजे दोनदा. And interest of 3% is applied every 6 months. So amount to be repaid after 1 year. So P into 1.03 into 1.03 म्हणजे 3% आणि हे जे काही यावर नसो that will be equal to 1.0609 P. So effective annual rate of interest is 6.09%. म्हणजे हाफ इयरली असेल बघा, आणि पर एनम 6% आहे, पण हाफ इयरली जर असेल इट्स अ 6.09%. So it's all about banking. So and monthly असेल तर अगेन the calculation will be somewhat different. तर हे पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर यूज ऑफ लॉगॅरिथम टू फाइंड द टाइम व्हेन कंपाऊंड रेट्स आर अप्लाइड. ही पण एक छान ट्रिक आहे. फक्त यात तुम्हाला माहित पाहिजे की लॉग 2 आपल्याकडे लॉग टेबल तर मिळणार नाही, तर लॉग 2 ची व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. लॉग 4, लॉग 6, लॉग 3, लॉग 5, लॉग 7, ऍटलीस्ट एवढ्या व्हॅल्यूज तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल.
तर तेव्हाच ही ट्रिक कामी येतील. तर ऍट 3% annual interest compounded monthly, how long will it take to double your money? So the solution is, let the number of months be n and the principal be rupees p. P into 1 plus 0.03 to the power n is equal to 2p. This is the formula. So which आपण हे पहिल्या याच्यातच बघितलं होतं, आणि याला जर सॉल्व्ह करायचं असेल तर यू कॅन यूज दिस n log 1.03 is equal to log 2. मग आता log 2 upon हे इकडे येतील, and then we can have the values for logarithm, and then we can calculate it. So it will take 1 year and 11.5 months. So this is what we can solve all about this. थोडेसे प्रॉब्लेम्स आपण आणखी जे काही रिमेनिंग आपलं राहिलेलं आहे यातलं ते आपण पुढच्या सत्रामध्ये बघूया. तर लेट्स स्टॉप हिअर फॉर टुडेज क्लास. काही जर प्रश्न असेल तर तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता. सो लेट मी थँक यू बार्टी फॉर गिविंग मी अन अपॉर्च्युनिटी, अँड थँक्स टू ऑल पार्टिसिपंट्स फॉर ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स in a group also. So thank you. So just we can stop here.